विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. ओके, कालपासून आपण एक नवीन स्ट्रॅटेजी फॉलो केली होती. तुम्हाला माहीत असेल की मी 150 क्वेश्चन्स प्रोव्हाइड केले होते. आपण आज काय करूयात, त्याच्याविषयी काही मुलांच्या शंका होत्या ना, त्या मला डाऊट्स क्लिअर करायचे. मी तुम्हाला सांगतो काय ते. जवळजवळ 4-5 मेसेज मला असे आले की सर क्वेश्चनची लेवल खूप इझी आहे, 2019चे पेपर खूप हार्ड होते. तर मी काय क्लिअर करतो बघा की माझ्याकडे जे सॉफ्टवेअर आहे मी तुम्हाला बोललोय त्यात 2000 पासून 2019 पर्यंतचे क्वेश्चन्स आहेत. ऑब्वियसली 2000 ठीक आहे, 2000 साली म्हणजे आजपासून 19-20 वर्षापूर्वी क्वेश्चन लेवल इझी होती तुलनेत. पण मी हळूहळू 2000, 1, 2, 3, 4 असे क्वेश्चन तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे ना, मग डिफिकल्टी लेवल हळू वाढतच जाईल ना. पण मी बघितलंय म्हणजे आमच्या क्लासमध्ये जो मी व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे इथं, त्यांनी जेव्हा जे डाऊट्स मला त्या ग्रुपवरती विचारले ना, ओके, ते टफ होते क्वेश्चन. म्हणजे त्या 150 क्वेश्चनमध्ये पण सगळेच काही इझी नव्हते बरं का, थोडेफार तरी टफ होते, लक्षात घ्या. म्हणजे पहिल्यांदा मी हा जो पॉईंट आहे ना क्वेश्चनची लेवल तो मी क्लिअर केला, लक्षात घ्या. म्हणजे डिफिकल्टी लेवल जी होती ना तो ठीकठाकच होती म्हणून आपण इझी वाटले असेल, काय हरकत नाही. पण त्यातलेच बरेचसे क्वेश्चन्स आता पण रिपीट होत आहेत. आम्ही जेव्हा स्टेशनरी वेव्हची प्रॅक्टिस केली ना तेव्हा आमच्या लक्षात आलं की प्रज्ञा पब्लिकेशन, ते PLPN, ते संभव जे आहेत ना, त्याच्यातले जे खूप जुने प्रश्न आहेत ना ते आता 2019च्या गेल्या वर्षीच्या ऑनलाईन एक्झाममध्ये जसेच्या तसे होते. ओके, त्यामुळे खूप इझी आहेत हे मनात आणू नका. ओके, मग तुम्हाला सांगू का यात कन्क्लुजन काय सांगू का तुम्हाला मी, हे तुम्ही ठरवलं, मग तुम्हीच ठरवता. सीईटीत मेन एक्झाममध्ये काय होतं की 2 टफ क्वेश्चन दिसले ना तुम्ही डिक्लेअर करून टाकता खूप टफनेस लेवल हार्ड आहे. तसं पण काही नाही ना, 2019चे पेपर पण इझी आहेत, पण आपणच डिक्लेअर केलं ना. आता आजचीच गंमत सांगतो. एक विद्यार्थी मला भेटायला आला होता, मुजा शिकलकर त्याचं आडनाव होतं, ठीक आहे. तो काय म्हणला बघा की सर मी जेव्हा असं प्रॅक्टिसला बसतो ना सगळं मला सॉल्व्ह होतं, ओके, पण मॉक टेस्ट द्यायला बसलो की तेच क्वेश्चन्स मला सॉल्व्ह होत नाहीत. मी त्याला ते सांगितलं, तू अगोदर डिसाईडच केलंय, तू ठरवलंयस की मॉक टेस्ट अवघड असते म्हणून. तुझ्या मनानं अगोदरच ठरवलंय की मॉक टेस्ट मला जमणारच नाही आहे म्हणून तर जमत नाही ना. म्हणजे हे सगळं मनाचा खेळ आहे, लक्षात घ्या. त्यामुळे क्वेश्चन लेवल क्लिअर झाला. ओके, आता नेक्स्ट पॉईंट काय माहिती आहे का, मी बऱ्यापैकी ओळीनं लिहून ठेवले. काल मला काय झालं की मला बरेचसे पॉईंटबद्दल कालच बोलायचं होतं पण ते राहून गेलं. सगळ्यात महत्त्वाचं काय बघा की यश नावाचा एक नाशिकचा सबस्क्रायबर आहे आपला, ओके, त्याने एक स्टडी ग्रुप क्रिएट केला आहे. मी त्या ग्रुपमध्ये नाही आहे बरं का बाळांनो, त्यानं त्याचा ग्रुप केला आहे. 87 पार्टिसिपेंट आहेत. मग त्याची ग्रुपची लिंक त्यानं मला दिली आणि तो म्हणला तुम्ही स्ट्रॅटेजी व्हिडिओमध्ये बोला. त्यानं दाखवलं, त्यांनी छान असे डाऊट्स क्लिअर करतात ते एकमेकांचे म्हणूया आपण, आणि छान ग्रुप आहे. मी त्याला उद्या सांगेन मला पण ॲड करा. ओके, मी पण बरेचसे डाऊट्स त्यातले क्लिअर करायचा प्रयत्न करेन. मग याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याच्यावर रिक्वेस्ट पाठवून त्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲड व्हा. त्याचं पण काय म्हणणं नाही आहे, लक्षात घ्या. आणि तो डेली नोट्स प्रोव्हाइड करतोय. म्हणजे सांगू का, हा जो विद्यार्थी आहे ना हिनं स्वतःच्या हँडमेड नोट्स काढल्यात. ओके, तो म्हणला तुम्ही मुलांबरोबर शेअर करा. ओके, ॲक्च्युली 2-3 दिवसापूर्वीच आमचं बोलणं झालं होतं, पण मी त्याला काल काय बोललो की हँडमेड नोट्स हा काय प्रकार आहे, तर ते तू लिहिलेस तुझ्या स्वतःसाठी ते उपयोगी पडत आहेत. तुझ्या हँडमेड नोट्स दुसऱ्यांना आहे तशा उपयोगी पडणार नाही आहेत बाळांनो. बरोबर ना माझं, सांगा बघू म्हणणं. कसं माहिती आहे का, नोट्स या स्वतःच्या असाव्यात. पण हा त्या ग्रुपमध्ये बऱ्यापैकी डाऊट्स मुलांचे क्लिअर केले जात आहेत किंवा नवीन क्वेश्चन्स डिस्कशन होत आहे. ग्रुप छान आहे, तुम्ही जॉईन करू शकताय. म्हणजे मी आज काय ठरवलं आहे माहिती आहे का की बऱ्यापैकी डिस्कशनच करायचं आहे. स्ट्रॅटेजीचे क्वेश्चन्स नेहमीप्रमाणे 150 क्वेश्चन्स तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहे. ओके, दिवसभर तुम्ही ते सॉल्व्ह नक्की करा, ठीक आहे. आता बघा मॉक टेस्ट. काल आपण ज्ञानश्री इन्स्टिट्यूट ऑफ म्हणजे ज्ञानश्री इंजिनिअरिंग कॉलेज साताऱ्यातले, ठीक आहे, त्यांच्या मॉक टेस्टबद्दल बोललो होतो. आणि आज 2 तारीख आहे बरं का. जर तुम्ही काल जरी फोन केला नसेल, आत्ता हा व्हिडिओ बघितल्या फोन करा. कालचा जो नंबर दिला होता ना मी त्यांना, रजिस्ट्रेशन करा. 3 फ्री मॉक टेस्ट आहेत. आणि कालच्या व्हिडिओमधले तुम्ही जर कमेंट्स बघितले ना तर कितीतरी विद्यार्थ्यांनी त्यांच्या आसपास जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत ना तिथं मॉक टेस्ट अवेलेबल आहेत त्याची मला ना कमेंटमध्ये यादीच दिली होती म्हणूया आपण. त्यातले ठराविक मी इथं हे करतोय बघा. ही वेबसाईट सगळ्यांना माहिती आहे, career360.com. त्याच्यावर फ्री मॉक टेस्ट अवेलेबल आहेत. आता तुमच्या मनातला अजून एक मला शंका दूर करायची आहे बरं का. आता निकिता नाव आहे सबस्क्रायबरचं आपल्या, ठीक आहे. तिनं कमेंटमध्ये काय लिहिलं होतं की सर मान्य आहे की ते कॉलेजेस फ्री टेस्ट प्रोव्हाइड करत आहेत, पण ही वेबसाईट फ्री टेस्ट प्रोव्हाइड करते. पण ते फ्री टेस्ट प्रोव्हाइड करताना तुमचा डाटा घेतला जातो, बरोबर ना. मग तुमचं नाव, ॲड्रेस नाही कोण घेत,
ईमेल आय डी घेतला जातो, फोन नंबर घेतला जातो, लक्षात घ्या, बरोबर आहे. आणि तिचं म्हणणं होतं की ते लोक नंतर त्रास देतात. एक सांगू का तुम्हाला मी, आताचं हे जे जग आहे ना हे बऱ्यापैकी मार्केटिंगवरच डिपेंड आहे. तुम्ही जावा ना कुठल्याही गाडीच्या शोरूममध्ये जावा, ठीक आहे. ओके, मी एक गाडी बघायला गेलो होतो, साधारण 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. ती खूप आवडली होती मला गाडी, ठीक आहे. अगदी मी घ्यायच्याच तयारीत होतो, नशीब वाचलो नाही घेतली, नाहीतर आत्ता अवघड हालत झाली असती बरं का, सिरियसली बरं का. पण तिथं त्यांनी फॉर्म भरून घेतला. ओके, तुम्हाला सांगू का लिटरली खूप फोन आले त्यांचे, काय झालं तुमचं, तुम्ही काय करणार आहे, तुमची गाडी हे ते ठीक आहे. किती वेळा त्यांना सांगितलं सर नाही आता आमचं डिसिजन नाही सर, पुन्हा सारखे ते प्रयत्न करत होते. एक लक्षात घ्या मार्केटिंगची पद्धतच ती असते. पण मी तुम्हाला सांगतो, काल ज्या मॅडमचा फोन नंबर दिला होता ना त्या मॉक टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहेत, रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सांगतील. आणि एक लक्षात घ्या, इंजिनिअरिंग कॉलेजेसमधल्या लोकांना माहिती असतं. ओके, माझं म्हणणं काय बघा, तुम्ही जर साताऱ्याच्या आसपास असाल ना तर तुम्हाला कॉल येईल. ओके, कारण त्या कॉलेजला माहिती आहे ठीक आहे साताऱ्याच्या आसपास एखादा विद्यार्थी असेल तो तिथे ॲडमिशन घेण्याचे चान्सेस जास्त आहे. आता तुम्ही नागपूरचा असाल तर साताऱ्यातलं कॉलेज तुम्हाला फोन करणार नाही, लक्षात घ्या. नागपूरचा एखादा विद्यार्थी इथे कशाला येतोय, आलं का लक्षात. फ्री मॉक टेस्ट आहे, त्याचा फायदा करून घ्या, लक्षात घ्या. ओके, म्हणजे ती पण शंका मनातून काढून टाका. करिअर 360 फ्री मॉक टेस्ट आहे. सिंहगड कॉलेज पंढरपूर, लक्षात घ्या. आता सांगतो तुम्हाला मी, हे जे कॉलेजेस आहेत ना सिंहगड, किती कॉलेजेस आहेत हे मला पण माहीत नाही असं झालं तर बरं का. पंढरपूरला पण आहे, पुण्यात पण आहे. मी मुंबईला जाताना तुम्ही पण बघितलं असेल, लोणावळ्याच्या आसपास पण एक मोठ्या डोंगरावर त्यांचं सिंहगड इन्स्टिट्यूट वगैरे असं होतं, लक्षात घ्या. मग खूप कॉलेजेस आहेत. त्यांची मॉक टेस्ट दिली म्हणजे परत सांगतो तिथं जायचंच ॲडमिशनला असं काही नाही, हे लक्षात घ्या. मग त्यांच्या पण मॉक टेस्ट आहे. पण मी हे लिहितोय सांगतोय ना हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड पण केलं आहे बरं का. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, विद्या विकास फाउंडेशन, माऊली कॉलेज, बरीचशी नावं मी आजच ऐकलेत, लक्षात घ्या. मग का मुद्दा सांगू का, मी साताऱ्यातला आहे, बरोबर आहे. मग इकडचं कॉलेज शेगाव खूप लांब आहे आमच्यापासून, मग आम्ही त्या कॉलेजचा विचार करणारच नाही, किंवा तिथला विद्यार्थी सातारच्या कॉलेजचा विचार करतच नाही. पण ते मॉक टेस्ट अवेलेबल देत आहेत आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांसाठी, तुम्ही फायदा करून घ्या. ही MHT-CET mocktest.com वेबसाईटच आहे. ओके, बघा त्याच्यावर फ्री मॉक टेस्ट आहेत का. पण एक सांगू का, काल एका मुलाचा प्रश्न काय होता की सर काही जर पेड मॉक टेस्ट असतील तरी पण आम्हाला सांगा, आमची तयारी आहे. मी तुम्हाला सांगू का की मॉक टेस्ट एवढ्या तुमच्याकडं असताना पेड मॉक टेस्टची अजून तशी गरज नाही आहे. पण तसं असेल तर तशा पण वेबसाईट आहेत. आता मी हे तुमच्यापैकीच मुलांना विचारतो, जर तुम्हाला कोणाला माहीत असतील ना कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण उद्याच्या लेक्चरमध्ये शेअर करूया ना, आलं का ध्यानात तुमच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं बरं का, आता मी काय करतोय तुमच्या लक्षात घ्या. एक मी तुम्हाला मगाशी बोललो की बऱ्याच मुलांनी डाऊट विचारले बरं का. आता मी तुम्हाला एक जस्ट गंमत सांगतो. म्यू इक्वल्स टू फॉर्म्युला n इंटू ब्रॅकेट n+2. n इंटू ब्रॅकेट n+2. टॉपिक सांगा कोणता आहे, टॉपिक कोणता आहे. तुमच्यापैकी ज्यांचा अभ्यास परफेक्ट आहे ती मुलं म्हणणार आहेत एफ अँड डी ब्लॉक एलिमेंट, बरोबर ना. सांगा कुठला, एफ अँड डी ब्लॉक एलिमेंट, बरोबर आहे. त्याच्यात आहे ना मॅग्नेटिक मोमेंट. ओके, पण तुम्हाला सांगू का क्रिस्टल फील्ड थिअरीमध्ये पण हा क्वेश्चन आहे, हे लक्षात घ्या. क्रिस्टल फील्ड थिअरी, त्यात पण 2 वेगळे टाईप आहेत. तुमचं जे ते कोऑर्डिनेशन कंपाऊंडमध्ये जो लिगँड आहे ना, ओके, तो स्ट्रॉंग फील्ड आहे का वीक फील्ड लिगँड आहे, याच्यानुसार काय होतं याची व्हॅल्यू बदलते. मग मी कालचे आपले क्वेश्चन्स जे होते ना, ॲक्च्युली काल का परवाच मला आठवत नाही, त्यात एक क्वेश्चन असा होता की D4 वीक फील्ड लिगँड, D4 स्ट्रॉंग फील्ड लिगँड, D5 D3 वीक फील्ड स्ट्रॉंग फील्ड. आणि त्यांनी काय दिलं होतं माहिती आहे का की म्यूची व्हॅल्यू 2.88 BM कुणासाठी असं विचारलं होतं. तर मी तुम्हाला सांगू का आज काय करा माहिती आहे का, मी दिलेले क्वेश्चन्स तुम्ही प्रोव्हाइड केलेले सॉल्व्ह करणारच आहे, पण त्याचबरोबर ना क्रिस्टल फील्ड थिअरी मी ना कोऑर्डिनेशन कंपाऊंडमध्ये एक व्हिडिओ 7व्या किंवा 8व्या नंबरवर आहे. तुम्ही सरळ ते माईक ऑन करून ना यूट्यूबवर तुम्ही सह्याद्री ट्युटोरियल्स क्रिस्टल फील्ड थिअरी सर्च करा. 10व्या मिनिटापासून क्रिस्टल फील्ड थिअरीमध्ये मी ही कन्सेप्ट एक्सप्लेन केली, स्ट्रॉंग फील्ड आणि वीक फील्ड. तुम्हाला आठवत असेल तर बघा, नसेल तर पटकन तो व्हिडिओ बघा, लक्षात घ्या. ओके, तुमच्या लक्षात आलं. म्हणजे जस्ट असे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे डिफिकल्टी लेवल तुम्हाला इझी वाटला ना तर एका दुसरा क्वेश्चन हा ट्रिकी असतो. किंवा तुम्हाला सांगू का H2O2, ठीक आहे, स्ट्रेंथ ऑफ H2O2. अरे 11च्या ना हायड्रोजन टॉपिकमध्ये त्याच्यावरचे न्यूमेरिकल्स आहेत,
ते एक्झाममध्ये बघितलेत मी, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तो सुद्धा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. मग तुमच्या लक्षात आलं असेल की क्वेश्चन लेवलकडे जास्त जाऊ नका, तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स करायचे आहेत हे लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आलं. आता आपण काय करूया, मेन आपलं तुम्हाला सांगतो की फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स किती क्वेश्चन्स मी प्रोव्हाइड करतोय. 150 क्वेश्चन्स मी प्रोव्हाइड करतोय. तुमच्या लक्षात आलंय. मी आज तुम्हाला सांगतो ॲक्च्युली संध्याकाळी 7-8च्या दरम्यान माझे जे स्टुडंट आहेत त्यांच्यावर मी खूप चिडलो होतो, कारण त्यातल्या बऱ्यापैकी निम्म्याच मुलांनी होमवर्क कंप्लीट केला होता. बाकीच्यांचं म्हणणं होतं अजून क्वेश्चन्स कंप्लीट झालेले नाही आहेत. ओके, मी त्यांच्यावर थोडंसं ओरडलो, पण नंतर त्यांना मी एक्झाम्पल दिलं. मी तुम्हाला पण सांगतो लक्षात घ्या की अरे एवढे पण क्वेश्चन पुरेसे नाही आहेत, हे सकाळीच व्हायला पाहिजे. रोज तुम्हाला 8 वाजता हे क्वेश्चन्स मिळत आहेत ना, तर तुम्ही सकाळी 150 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत ना, 3 तासाचं काम आहे. 12-1 पर्यंत हे कंप्लीट व्हायला पाहिजे. दुपारी तुम्ही अजून वेगळ्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे, सतत अभ्यासात राहिलं पाहिजे. आपल्याला रिझल्ट चांगला मिळवायचा आहे, लक्षात घ्या. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, जाणून बुजून मी बोललो नाही किंवा बोललो काय मला आठवत नाही बरं का. 7 जून पर्यंत परत एक्सटेन्शन मिळालेलं आहे अपडेशनसाठी. आनंदानं ही बातमी स्वीकारा, लक्षात घ्या. जसं बघा, पहिला लॉकडाऊन वाटला आता संपेल, लगेच दुसरा लॉकडाऊन, तो वाटला आता संपेल, लगेच तिसरा लॉकडाऊन. अरे मला असं वाटतं 5 लॉकडाऊन झाले वाटतं, असं वाटतं मला 5वा सुरू आहे. मला आठवत नाही 5वा का 4था, पण मला असं वाटतं आपण लॉकडाऊनमध्येच आहे. पण गव्हर्नमेंटनं बऱ्यापैकी शिथिलता आणली ना. तुम्हाला आता सकाळी आमच्या इथं साताऱ्यात संध्याकाळी 9 वाजल्यापासून पहाटे 5 पर्यंत फक्त कर्फ्यू आहे. त्याच्या दरम्यान सगळं सुरू आहे. लोकांनी स्वतःहून प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. तसंच आहे, हे डेट एक्सटेंड होणार आहेत, लक्षात घ्या. आता बघा ना, 7 जून पर्यंत त्यांनी अपडेशन दिलंय. ओके, मध्येच बघा एखाद दुसरी न्यूज येणार आहे की सीईडीच्या डेट्स पण पुढे गेल्या. मग त्यांना नाराज व्हायची काय गरज आहे, गेली तर गेली पुढं, होईल त्यावेळेस बघू. मी आपण कालच ठरवलंय न्यूज चॅनल बघायचे नाही आहेत. ओके, फक्त एकमेकाला अशा न्यूज शेअर करा बरं का, म्हणजे मला जसं तुम्ही शेअर करताय ना. आणि आजकाल सोशल मीडियामुळं असं कोण पाठीमागे राहणारच नाही, प्रत्येकाला न्यूज ह्या मिळत जाणारच आहेत. कुठल्या, आपल्या सीईडीच्या डेटशी संबंधित. ओके, मग विद्यार्थी मित्रांनो आज खूप बडबड झाली, लक्षात घ्या. डिस्क्रिप्शन आजचं चेक करणं गरजेचं आहे. बाकीच्या इन्फॉर्मेशन बरोबर आपले 150 क्वेश्चन्स पण आहेत, ते पण सोडवा आणि सांगितलंय काय 12-1 पर्यंत कंप्लीट करा. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.